देवाचं हे कान इकडे ठेवायचा आणि एक इथे ठेवायचा आणि देव आत आली ना मग आपण इकडे यायचा बघ या साईडला इकडे असा बसवतात तिथे एक खूर तिथे एक खूर आणि ते डिझाईन करायचे ते आता काय हे चटई टाकणार चटई वगैरे टाकणार त्याच्यावर काय टाकणार रांगोळी काढता इथे रांगोळी काढा देव बसणार रांगोळी घालून दाखव पाय हे चटई ही घालते हीच चटई त्याच्यात सादर चादरी साईडने काढू दे साईडने काढू दे बस तेवढी. नमस्ते सर्वांना. तर आज आपण परत तुम्हाला आता गावात जे उत्सव असतं ते तुम्हाला दाखवणार आहे. आज घरोघरी सर्वांच्या इकडे पालखी येते आणि आज आपली पालखी आजीच्या घरी येते आणि इकडे आम्ही बघा सर्व कसं व्यवस्थित सर्व डेकोरेशन केलेलं आहे. इथे आपली पालखी बसणार आहे ना. हां आणि इथे सर्व आपलं देवपूजा चालू आहे आणि इथे सर्व ही कोण आहे हिला ओळखता काय आणि इथे बघा सर्व आणि इथे सर्व आपल्या पालखीला द्यायला ना हे सर्व ओटी आणि एक उल्पा एक आरत आहे ना आरत द्यायची त्यांना. एवढं सर्व रेडी करून ठेवलंय बघा प्रॉपरली सर्व. आता प्रत्येक घरी कितीतरी वेळ आपली आरती म्हणजे अर्धा तास लागतोच एका घरी लागतो ना म्हणजे एवढी पालखी थांबते आणि प्रत्येकांच्या घरी जाते का. हा प्रत्येकाच्या घरी वाडी असे सर्व घेतात. आता घरी कशी येते ते पण आम्ही तुम्हाला आता सर्व दाखवतो. 12 वाड्या एक गाव मिरजोळे 12 वाड्या. एका वाड्यात किती घर असतील. भरपूर घर आहेत म्हणजे आमची 30 असते 30 ना. हा बापरे एवढं भरपूर असतात 40. आता दुसरा घेऊन ये जा. हे हुलपा झाला की वटी आण पापे अक्षरा काय माझ्या आई तुझं सामान आणून ठेवलं मान्य करून घे घरादाला सुख मिळो मुलावाला सुख मिळो ग्रंथात यश घरात सवाशन मिळो पैशात 4 पैसे मिळो मनातल्या इच्छा पूर्ण करो घडलेली कामे पूर्ण करो आबाज आबा सुखी संभाळ बाहेर गेल तिकडे काय नावाचं ओमकार भाव किती का नडस एका हिशोबासन हिशोबासन तुझ्या पायाखाली दाबून ठेव. झाला गेला विषय मागच्या बरी गेला. बारकी आहे ना. आजी आता ही कोणती पालखी. ही आमच्या पोरग्यांची वाडीतली. तुझ्या घरानं झाला ना लग्नाचा. हा हा सांगितलेलं ते
हा कांता राजाराम जोशी करून घे सुपती मिळो त्यामध्ये यश सवशेर मिळो 4 पैसे मिळो उद्यापा सुखी सांभाळ आणि यांचा वाईचा पण गाण्याने खाला पप्पू आलाय थांब काजल ओंकार शिरवडकर काजल शिरवडकर त्यांचा पोट पाणी पिकून दे पोट पाणी पिकून द्या म्हणून सांगा मुलगा होऊन दे पुढच्या वर्षामध्ये म्हणून सांगा काजल अंगाची असं म्हणतात कानाला बिंदे कोण लाव कोण लाव सुखी सांभाळ पैसे दे 100 दिले ना जर हे बाय जर मामा दर बाप्या हा काय देतो तर इकडे बघा आम्ही तुम्हाला पालखीचा पण उत्सव दाखवला. ही घरोघरी अशी पालखी येते. एक आजीच्या घरी मोठी सुद्धा येते आणि छोटी सुद्धा येते. ही तीच पालखी होती लास्ट टाइम व्हिडिओ मध्ये नाचवली होती ना लहान मुलांनी. काजल काय ओटी भरली असती प्लेट जमेल काय किती मुलं आहेत हे बाबा पुन्हा गावाला का ते पण पाचशे वर करा बाबू जरा नाव सांग नाव सांग तुझं सोम स्वतंत्र गौरी आणि तू शिवम प्रकाश पडाळे मस्त देव स्वतःहून आली तुम्ही अचानक आल्या माहिती पण नाही आम्हाला ते का वाजत तर आले वाजवलं एवढा जोरात जोरात बसा. आता पालखी बरोबर गुरव पण असतात ना. हे काय गुरव कोण हे काय गुरव हे छोटे हे गोये नवले हे सगळे गोये बोये यांच्या नाव काय यांच्या घराला मुला माणसाकडून खरूच काटा दूर कर रामेश्वरे अर्ध्याची वार्ध्याची सांभाळ कर या शिमग्यापासून पुढच्या शिमग्यापर्यंत रखवाली कर पण छान सजवली तुम्ही पालखी. मस्त आहे ते बघा ही छोट्या मुलांची पालखी होती. आता प्रत्येक घरोघरी फिरणार नाही. आता काकींच्या घरी जाणार ती. नमस्ते सर्वांना. तर आज आपल्या थालीची ऑर्डर आहे 5 चिकन थालीची ऑर्डर आहे. तर इकडे बघा आपलं चिकन फ्राय बनतोय सर्व आणि इकडे आपले कच्चे पीस पक्के पीस त्यासोबतच इकडे मी टायमर लावून ठेवला आहे. आणि ते 5 थाली आहे म्हणजे 5 आपण ऑमलेट देणार. नाही तर कधी कधी आपण ऑमलेट द्यायला विसरू ना मी. आणि ते तू काय करतेस वडे कोंबडी वडे ना. कोंबडी वडे इकडे बघा आपल्याला 5 ताटं 5 ताटं आपल्याला घ्यायची आणि चांगल्या प्रकारे पोचून घ्यायची. आता तर आमची नेहमीची प्रॅक्टिस झाली आहे. 5 ताटं बघा आपली वाढली आहेत. त्याच्यामध्ये वाट्या. सर्वात आधी आपण सॅलड घेऊया है ना.
ताटामध्ये एक एक करून सर्वात आधी आमचं स्वागत होतं सॅलडनी. आणि आता इकडे चिकनचे पण फूड फ्राय होतात आहे आणि टायमिंग बघा 9 मिनटं झाले. त्याचे आपले 15 मिनटं तरी व्यवस्थित फ्राय झाले पाहिजे. आणि त्यासोबत तिकडे वडे बघा कशात काढणार तू? ताट दे ताट घेतला की गोळे गेले ना. हो, तर आपण हातात हे घे. आज आपले सर्व मदत करणारे इकडे तिकडे बिझी झाले तर आम्ही काहीतरी फंक्शन असतं घरी किंवा काम असतात ना घरी पण. तर आज आम्ही आपली जी ओरिजिनल तिघांची टीम आहे तीच इकडे आहे. तर हे बघा ही थाली रेडी झालेली आहे बरोबर. कोंबडी वडे भाव आहे, क्वांटिटी बघा इकडे, क्वांटिटी बघा, भात, सोलकढी, कढी, सॅलेड आणि त्यासोबतच कॉम्प्लिमेंटरी आमच्याकडून मम्मी छान वाटेल ना. आता एक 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 अशी थाली तर सर्व बनते बघा. हळूहळू सर्व नेऊया मग. ओके, 2 थाली गेलेली आहे. कोणती थाली रेडी आहे आता? ही थाली रेडी आहे ना. आणि ही पण रेडी आहे मग. ओके, मग ही एक राहिली आहे. आता इकडे फ्राय आयटम अजून होते आणि ऑमलेट अजून एक लागेल का? हां, वडे ठेवायचे. आपण एक अजून चेंजेस काय केले आपल्या सर्विंगमध्ये सांग. मस्त केली. ताट तर सर्व सेम बरोबर, बाकी सर्व सेम, फक्त थोडी जागा चेंज केली आहे. जागा चेंज केली एकदम मस्त पैकी. आता जे खाली राहतात आहेत ना थंडगार हवेमध्ये, ते बघा. चांदण्या रात्रीमध्ये. असं वाटतं ढाब्यामध्ये कसं बसतो आपण. आणि उजेड पण व्यवस्थित आहे बघा. बरोबर ना, छान वाटतं ना. तिकडून कसं आपल्याला सर्विंग पण इकडे सोपे होते. आनंदात जेवले पण आनंदात एकदम. हां, वरती हॉटेल टेरेस वाटतो आणि खाली ढाबा वाटतो. ढाबा वाटतो. हां, तर परत बघा तुम्हाला कसं वाटतंय बघा. छान ना.